राम राम मंडळी. तर आज गुरुवार आहे, उपवास आहे माझा आणि उपवासाचं शाबू बनवायचं चालू आहे. म्हटलं शाबू बनवायचं कसं ते तुम्हाला पण सांगावं. आता तुम्ही म्हणताल शाबू बनवायचं त्यात काय एवढं अवघड आहे का? पण प्रत्येक जण जसं शाबू म्हणजे साबुदाणा बनवतं का तशी पद्धत नाही. ही पद्धत जरा वेगळी आहे आणि ह्या पद्धतीमुळे शाबू अतिशय चविष्ट लागणार आहे. तुम्हाला बघायला मिळेल ती पद्धत ही काय, तुम्हाला सगळं समजून सांगितलं जाईल. आता हे शाबू आहे. आता शाबू भिजू घातलेला आहे आधीच आणि त्यात बटाटा घेतलाय मी आणि 4 मिरच्या, मीठ आणि शेंगदाणा भाजून घेतलेला आहे. शेंगदाणा भाजून घेतलेला आहे. पहिल्यांदा मिरची आता बारीक करून घेऊ आपण. मिरची बारीक करून घ्यायची. मीठ त्याला चवीनुसारच टाकायचं, थोडस मीठ चवीनुसार टाकायचं जास्त. मिरची झाली आता आपली बारीक करून काढून घेऊ. आता शाबू किती वेळ भिजवावा लागतो? शाबू प्रत्येक घरात असतो. 2-3 तास शाबू भिजला तरी चालतो. 2-3 तास शाबू भिजवायला. साबुदाणा कसा बनतो तुम्हाला माहित आहे का मित्रांनो? साबुदाण्याचं एक झाड असतं आणि त्या झाडापासून साबुदाणा तयार करायचा. आता ती तयार कसा करायचा हे माहित नाही मला, पण मी तुम्हाला ते झाड जरूर दाखवीन. त्या झाडाच्या मुळापासून, म्हणजे त्याचं मूळ असं मोठं असतं आणि त्या मुळापासून साबुदाणा तयार होतो. ते झाड मी तुम्हाला आता सध्याला दाखवतो. आता आपण ही मिरची आहे ना, बारीक केलेली मिरची आपण शाबूमध्ये अशीच मिक्स करून द्यायची. तशीच मिक्स करायची. आता कुणी चटणी टाकतं, कुणी ज्यांच्याकडे समजा मिरची नसेल तर ते काय करते, चटणी टाकते. आपल्याकडे मिरची आहे म्हणून आपण मिरची टाकली. शक्यतो खेड्यात कसं मिरची जर नाही एखाद्या वेळेस भेटली तर चटणी सुद्धा टाकते. पण ह्या साबुदाण्याचं एक विशेष आहे की ह्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं नाही, अजिबात तेल टाकायचं नाही. आता बरीच मंडळी काय करतात की महिला तेल टाकते साबुदाण्यात. मिक्स करून घेतली खिचडी, मिक्स केली, त्यात सगळं मिसळलं. शेंगदाणे पण बारीक करून घ्यायचे आपल्याला. त्याच्या आधी आपण खिचडी गरम करायला चालू करूया. बाया चुलीपाशी कशा बसते ते त्यांची त्यांना माहिती हो, लय दूर लागते चुलीपाशी. ह्याच्यात आपण तेल वगैरे काही घेतलेलं नाही. आता ह्याचं एक विशेष आहे की ह्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं नाही. बऱ्याच महिला तेल टाकतात, तर तेलामुळे काय होतं मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही चटणी भाकर कधी खाल्ली असेल, मिरचू भाकर बी खाल्ली असेल, पण मिरचू बरोबर चटणीवर तुम्ही तेल घ्यायचा. तेल घ्यायचं काय कारण आहे तुम्हाला माहित आहे का? कोणी सांगेल का तेल कशामुळे घेतो आपण? तर तेल घ्यायचं कारण म्हणजे चटणी आपण पहिल्यांदा जिबीचा ते भाकरी बरोबर घेऊन जिबीला लावतो. जिबीला लावल्यानंतर ती डायरेक्ट आपल्या जिबीला स्पर्श न व्हावा ह्यासाठी मधला दुवा म्हणजे तेल, त्याच्यामुळं जीभ भाजत नाही, म्हणजे तोंड भाजत नाही, आपलं आगाग होत नाही, त्याच्यामुळं तेल वाटावं लागतं. पण हे तेल काय करतं, जर का आपण भाजीमध्ये किंवा साबुदाण्यामध्ये जर का तेल टाकलं जरा थोडंसं जास्त, तर ते तेल त्या साबुदाण्याची चव आपल्याला कळून देत नाही. ह्याच्यामुळं तेल टाकायचं नाही अजिबात. मला लहानपणापासून साबुदाणा लय आवडतो बरं का. आणि मी उपवास धरतो, साबुदाणा खाण्यासाठी धरतो. माझं काय तसं उपवासावर एवढं लक्ष नसतं. तसं नियमाने म्हणलं तर उपवास का नाही पूर्ण कडक केला पाहिजे बरं का. पूर्ण कडक उपवास केला ना माणसाच्या शरीराला खूप चांगलं असतं. आता आपण हे बटाटे मी धुवून घेतलेले आहे, ती खिसून घेते. आता उपवास धरल्यामुळं आपलं जे पाचन तंत्र आहे का त्याला विसावा मिळतो आणि त्याला एक थोडीशी शक्ती मिळते. त्याच्यामुळं ते दुसऱ्या दिवशीपासून परत चांगलं काम करायला चालू होतं. ते डोळ्यातनं पाणी यायला लागलं बाबा माझ्या. हे आपण अजून एकदा धुवून घेऊया.
बटाटा. जसा शाबू तयार व्हायला चालू होईल तस तसं माझ्या तोंडाला पाणी यायला लागले. आता हे खिसलेले बटाटा आपण ह्याच्यात टाकून घेऊ. बटाटा खिसल्यावर त्याच्यात जास्त पाणी राहू द्यायचं नाही. म्हणजे बटाटा खिसून ते चांगलं असं पिळून घ्यायचं, तर पाणी जास्त ठेवायचं नाही, कारण की ते शाबू असं सुट्टा सुट्टा होणार. तुमचा साबुदाणा मोकळा होणार नाही. लाकडं जरा ओली घेतली ती काय दूर व्हायला लागली. मित्रांनो, साबुदाणा जास्त खाणं हे सुद्धा आपल्या शरीराला चांगलं नाही. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे, ज्यांना वात विकार आहे, त्यांनी साबुदाणा जास्त खायचा नाही, कारण की हा वात वाढवतो. त्याच्यामुळे ज्यांना सांधेदुखी किंवा वात, ज्यांना वातीचा त्रास आहे, त्यांनी साबुदाणा खायचा नाही. जरी खायचं असेल तरी तेल जास्त टाकायचं नाही. तेल मी तर टाकलंच नाहीये. आणि तुम्ही जर का ह्याच्यात जास्त तेल टाकचाल तर हे पचायला जड होतं आणि साबुदाणा असा पोटामध्ये तसाच बसतो, पचत नाही लवकर, पोट गच्च राहतं आपलं. जाळ घालते जरा, फुटकी जरा, लई डोळ्यात पाणी यायला लागलं, दूर लई व्हायला लागलं. आता मी त्यात शेंगदाण्याचं कूट टाकायला लागले. शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळे जरा साबुदाणा मोकळा मोकळा होतो बरं का. आता जर साबुदाण्याचा असा वास यायला लागलाय, खमंग वास यायला लागलाय. काकडी चिरून घे. उपवासाला तुम्ही काकडी सुद्धा खाऊ शकता बरं का. काकडीचं पण बरेच फायदे आहेत बरं का. ज्यांना मूत्राशयाचा विकार आहेत, ज्यांना किडनी स्टोन आहे, आणि त्यांच्यासाठी काकडी खूपच चांगली आहे. काकडी जर का दररोज आहारात जरी ठेवली तर तुमची आमवात कमी करायला सुद्धा काकडी उपयोगी येते बरं का मित्रांनो. म्हणून काकडी उपवासात तुम्ही जरी खाल्ली ना, आहारात तुमच्या काकडी जर असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होईल जास्त चांगला. काकडीचं महत्व तुम्हाला मी सांगतो. काकडी उपवासाला चालते. ज्यांना मूत्राशयाचा विकार आहे किंवा मूतखडा आहे त्यांना सुद्धा काकडी खूपच चांगली आहे. ज्यांना मूतखडा आहे त्यांनी काय करायचं, काकडीचं बी रात्रीच्याला असं बारीक करायचं आणि भिजू घालायचं, आणि रात्री पाण्यात ते भिजू घातल्यानंतर सकाळच्याला ते उठून जर खाल्लं तर मूतखड्यामध्ये चांगला फायदा होतो. ज्यांना मूत्र म्हणजे लघवी होत नसेल, अडकळत लघवी होत असेल, त्यांच्यासाठी सुद्धा काकडी जर खाल्ली तर खूपच चांगली आहे. काकडी आमवातीमध्ये सुद्धा खूपच चांगली आहे. वात कमी करण्यासाठी सुद्धा काकडी खूप महत्वाची आहे मित्रांनो. तर असं काकडीचं गुणधर्म आहेत. काकडी दररोज आहारात तुम्ही थोडी थोडी खाल्ली तर खूपच चांगली आहे. आपला आता साबुदाणा तयार झाला. आता ह्याला थोडंसं झाकून ठेवायचा, जे वाफ त्याची त्यात मिसळल्यानंतर मऊ होणार. ही झाली आपली बिना तेलाची साबुदाण्याची खिचडी. जुन्या माणसांना तरी कुठं तेल मिळत होतं आणि काय, ते अशीच बिना तेलाची खिचडी बनवायची. अहो लई चांगली व्हायची खिचडी. आता बाया काय करते, जास्त तेल टाकते. जास्त तेल टाकल्यामुळे ती साबुदाण्याची जी चव आहे का, ती चवच निघून जाते. भाजीत सुद्धा तुम्ही बघा, भाजीत जर का तुम्ही जास्त तेल वापरचाल तर भाजीची चव सुद्धा समजणार नाही. जास्त तेल जितकं कमी टाकाल तेवढं शरीराला पण चांगलं, आणि त्याची चव पण तुम्हाला चांगलं समजणार. आता हिला आपण झाकून ठेवली. आता
झाकून ठेवल्यामुळे त्याची जी वाफ आहे का ते आतमध्ये राहील आणि साबुदाणा आपली खिचडी एकदम मऊ होईल. ज्यांना काय कष्टाची काम आहेत त्यांनी साबुदाणा खात जावं बरं का, कारण की साबुदाणा हा पचायला जड आहे, म्हणजे हलका आहे, पण कधी त्याच्यात जर शेंगदाणा टाकावं लागते, शेंगदाणा टाकल्याशिवाय साबुदाण्याची चव होत नाही, त्याच्यात तिखट मिरची टाकावं लागते, त्याच्यामुळे ते पचायला जड होतं. ही झाली आपली साबुदाण्याची खिचडी तयार. तर मित्रांनो, ही चव तुम्ही एकदा करून बघा प्रत्यक्षात, आणि करून बघितल्यावर तुम्हाला ही चव समजेल. साबुदाण्याच्या खिचडीमध्ये अजिबात तेल न टाकता तुम्ही साबुदाणा करून बघा, तो पचायला पण हलका जाईल आणि त्याची चव पण तुम्हाला चांगली लागेल. तर माहिती आवडली असेल तर जरूर लाईक करा. धन्यवाद.